नमस्कार विद्यार्थी मित्र हो, कसे आहात सगळे? बरे आहात ना विद्यार्थी मित्र हो? मागच्या व्हिडिओमध्ये आपण आभाळातल्या पाऊलवाटा, पक्ष्यांच्या दुनियेतला चमत्कार आपण पाहत होतो की हे जे काही पक्षी आहेत ते पक्षी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असतात. जे काही पक्षी प्रवास करतात त्या प्रवासाबद्दल अनेक प्रकारच्या संशोधकांच्या मनामध्ये समस्या होत्या. त्या प्रवासाचा अभ्यास करणेसुद्धा किती अशक्य होतं, परंतु विज्ञानाने ते कसं शक्य करून दाखवलेलं आहे हे आपण मागच्या पिरियडला पाहिलेलं होतं. आजच्या पिरियडमध्ये आपण त्याचा पुढील भाग आपल्याला पाहायचा आहे. उघडली सगळ्यांनी पुस्तकं? ठीक आहे, बघा. वाळे अडकवलेले हे पक्षी पुन्हा मोकळे सोडले जातात. एकदा वाळे असलेला पक्षी जिवंत अथवा मृत ज्याला सापडेल त्याने त्या संस्थेला कळवावे अशी अपेक्षा असते. अर्थात लावलेल्या सर्व वाळ्यांची माहिती परत मिळतेच असे नाही, परंतु 100 एक दोन वाळ्यांचा जरी पत्ता लागला तरी त्यातून मौल्यवान माहिती मिळू शकते. बघा, वाळे अडकवलेले जे काही पक्षी आहेत ते पक्षी पुन्हा मोकळे सोडले जातात. एखादा वाळे अडकवलेला पक्षी जिवंत अथवा मेलेला एखाद्याला सापडला तर त्याने संस्थेकडे संपर्क करावा अशी अपेक्षा असते. परंतु सगळ्याच वाळे अडकवलेल्या पक्ष्यांच्या विषयी माहिती मिळेलच अशी शाश्वती नाही, बरोबर नाही? परंतु 100 एक दोन वाळ्यांचा पत्ता जरी लागला तर ती माहिती ही अतिशय मौल्यवान असते, बरोबर आहे? पुढे बघा. केरळात वाळे लावलेले परीट पक्षी काबूल, अफगाणिस्तान, वायव्य पाकिस्तान या भागात सापडले आहेत. केरळमध्ये एक संस्था आहे आणि त्या ठिकाणी पक्ष्यांना वाळे अडकवलेले होते आणि त्यांना मुक्त केलेलं होतं. मग अशा प्रकारचे पक्षी कुठे जाऊन सापडले? तर काबूल, अफगाणिस्तान, त्याचबरोबर वायव्य पाकिस्तान या ठिकाणी जाऊन ते सापडलेले आहेत. केरळातलाच एक रान परीट ब्रह्मदेशात सापडला आहे. बघा, त्याच पद्धतीनं केरळामधलाच एक रान परीट पक्षी प्रवास करत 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 कुठे गेलेला होता? ब्रह्मदेशामध्ये गेलेला होता. ते या वाळ्यांच्यामुळेच आपल्याला ती माहिती लक्षात आली. त्या वाळ्यांच्यामुळेच आपल्याला हे सगळं लक्षात आलं. पुढे बघा, जर्मनीत वाळे लावलेला बलाक बिकानेरमध्ये सापडला. बघा, त्याच पद्धतीनं जर्मनीमध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रयोग करण्यात येतात. मग त्या जर्मनीमध्ये वाळे अडकवलेला एक पक्षी लावलेला एक बलाक कुठे जाऊन सापडला? तर बिकानेरमध्ये जाऊन सापडला. म्हणजे अशा प्रकारे अनेक देशांमध्ये पक्ष्यांच्या स्थलांतराविषयी जे काही संशोधन आहे ते संशोधन हे केलं जातं हे याच्यावरून आपल्याला लक्षात आलेलं आहे. पुढे बघा, अलीकडच्या काळात विमाने आणि रडार यंत्रणामुळे सुद्धा पक्ष्यांच्या स्थलांतराविषयी मोलाची माहिती मिळाली आहे. तरीसुद्धा पक्ष्यांच्या या गूढ सवयींसंबंधीची कित्येक रहस्ये अद्याप उकललेली नाहीत. बघा, आता काही शतकापूर्वी पक्ष्यांच्या पायांना वाळे अडकवले जात, संस्थेचं नाव त्या ठिकाणी लिहिलं जाई, त्याच पद्धतीनं कुठल्या ठिकाणी हे जे काही वाळे अडकवलेले आहेत त्या ठिकाणाचं नाव तिथे लिहिलेलं असायचं. यावरून लक्ष द्यायचं की पक्षी कुठून कुठे स्थलांतर करतात. मग आता जे काही बदलतं युग आहे या बदलत्या तंत्रानुसार आता अलीकडच्या काळामध्ये विमाने आणि रडार यंत्रणांमुळे ह्या गोष्टी सोप्या झालेल्या आहेत, परंतु अद्यापर्यंत पक्ष्यांच्या बाबतीत असे अनेक रहस्य आहेत की त्याची उकल अद्यापर्यंत झालेली नाही. पुढे बघा, पक्ष्यांच्या स्थलांतराचे अनेक प्रकार पाडता येतील. हिमालयासारख्या पर्वतरांगांमध्ये राहणारे पक्षी थंडीत खाली दरीत अथवा सखल भागात उतरतात आणि उन्हाळ्यात परत वर सरकतात. पक्ष्यांच्या स्थलांतराचे प्रकार आता आपल्याला या ठिकाणी पुढे पाहायचे आहेत. बघा, पहिलं सांगितलेलं आहे की हिमालयासारख्या पर्वतरांगांमध्ये राहणारे जे पक्षी आहेत ते पक्षी काय करतात? थंडी सुरू झाली की मग ते खाली दरीमध्ये अथवा सखल भागामध्ये उतरतात आणि उन्हाळा सुरू झाला की पुन्हा ते हिमालयामध्ये
निघून जातात. त्यांचा एकूण प्रवास काही किलोमीटरचाच असतो. अनेकदा दुष्काळ, महापूर अथवा बर्फवृष्टीमुळे एखाद्या प्रांतात अन्न मिळेनासे झाले की पक्षी तो प्रांत सोडून तात्पुरते दुसरीकडे जातात. मुळात अन्नाचे दुर्भिक्ष हीच स्थलांतरामागची मूळ प्रेरणा आहे. बघा, काय इथे लक्षात घ्यायचं आहे की एकूण हे जे काही पक्ष्यांचा प्रवास आहे, एकूण ह्या पक्ष्यांचा जो प्रवास आहे तो काही किलोमीटरचाच असतो. अनेकदा कधी कधी असं पण होतं की हिमालयामधले हे जे काही पक्षी आहेत ते कधी कधी काय करतात, तर जेव्हा थंडीमध्ये खाली सखल भागामध्ये येतात तेव्हा त्या सखल भागामध्ये समजा दुष्काळ, महापूर किंवा बर्फवृष्टी जर का झाली किंवा एखाद्या प्रांतामध्ये अन्न मिळेनासे झाले की मग मात्र ते पक्षी तो प्रांत सोडून दुसऱ्या ठिकाणी ते जातात. याचं कारण काय, तर मुळातच अन्नाचं दुर्भिक्ष म्हणजेच अन्नाची टंचाई. अन्न जर का सापडेनासं झालं तर ते पक्षी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी अनेक लांब किंवा दूर अंतरावरती ते प्रवास करत असतात. पक्ष्यांना थंडी वाऱ्याची फारशी काळजी नसते. अन्नाचा पुरेसा पुरवठा असेल तर पक्षी बर्फाळ प्रांतातही व्यवस्थित जगू शकतात. बघा, पक्ष्यांना इथे सांगितलेलं आहे की पक्ष्यांना थंडीची अजिबात पर्वा नसते. जर त्या थंडीच्या दिवसातही जर पक्ष्यांना पुरेसा अन्नसाठा असेल तर त्या ठिकाणी त्या बर्फाळ प्रांतातही हे पक्षी व्यवस्थितरित्या जगू शकतात असं सांगितलेलं आहे. एरवी 2 ते 5 हजार मीटर उंचीपर्यंत सापडणारे हिमकाक पक्षी एव्हरेस्ट चढणाऱ्या गिर्यारोहकांच्या 27 हजार फुटापर्यंत गेल्याची नोंद आपल्याला सापडते. एवढ्या उंचीवर या पक्ष्यांना बर्फ, थंडी आणि हवेची कमी होत जाणारी घनता याचा कोणत्याही प्रकारे त्रास होत असलेला दिसत नाही. हिवाळ्यात पक्षी दक्षिणेकडे स्थलांतर करतात ते थंडीमुळे नाही तर बर्फ पडून अन्न शोधणे कठीण झाल्यामुळे. बघा, तर अशा प्रकारे या ठिकाणी एवढ्या उंचीवर या पक्ष्यांना बर्फ, थंडी किंवा हवेची घनता, हवेची कमी होत जाणारी घनता याचा कोणत्याही प्रकारे त्रास होत नाही. हिवाळ्यात पक्षी दक्षिणेकडे स्थलांतर करतात ते थंडीमुळे नाही तर बर्फ पडून अन्न शोधणे कठीण झाल्यामुळे ते स्थलांतर करत असतात, हे मात्र लक्षात तुम्ही ठेवायचं आहे. लास्ट पॅरेग्राफ बघा, शेवटचा परिच्छेद आहे. बघा, अनेक पक्षी असे आहेत की जे बर्फ पडायला लागण्याच्या बरेच आधी अन्न अद्यापही भरपूर उपलब्ध असतानाच आपल्या दक्षिण यात्रेला सुरुवात करतात. बघा, असे काही अनेक पक्षीसुद्धा सांगितलेले आहेत की जे बर्फ पडायला लागण्याच्या बरेच आधी अन्न अद्यापही भरपूर उपलब्ध असतानाच ते आपल्या दक्षिण यात्रेला सुरुवात करत असतात. असे काही पक्षी आहेत. या पक्ष्यांच्या स्थलांतरासाठी अन्नाच्या तुटवड्याची वाट पाहत बसत नाहीत. सूर्य दक्षिणेकडे झुकू लागला की त्यांचे मन जणू उचल खाते, दक्षिणेची ओढ लागते, आतील अस्वस्थता वाढते. एका जातीचे अनेक पक्षी एकत्र येतात आणि ठराविक मुहूर्ताला प्रयाण करतात. या पक्ष्यांच्या बाबतीत स्थलांतराचा आता अन्नाशी संबंध उरला नसून ठराविक ऋतूत ठराविक दिशेने झेप घेणे हा एक धार्मिक विधी असल्यासारखा त्यांच्या जीवनाचाच एक भाग झाला आहे. परतीच्या प्रवासाचेही तसेच. वसंतागमनाला सगळेच पक्षी अनामिक ओढीने आपल्या उत्तरेतल्या घरांकडे निघतात. तर बघा, एक निष्कर्ष काय निघाला होता की या ठिकाणी अन्नाच्या शोधामध्ये हे पक्षी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात. अन्नाच्या शोधार्थ फक्त हे पक्षी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात असं नाही, तर इथे सांगितलेलं आहे की सूर्य दक्षिणेकडे झुकू लागला की त्यांचे मन जणू उचल खाते, दक्षिणेची ओढ लागते, आतील अस्वस्थता वाढते.
एका जातीचे अनेक पक्षी एकत्र येतात आणि ठराविक मुहूर्ताला प्रयाण करतात. ता पक्ष्यांच्या बाबतीत स्थलांतराचा आता अन्नाशी संबंध उरला नाही. तर ठराविक ऋतूत ठराविक दिशेने झेप घेणे हा एक धार्मिक विधी जणू काही बनलेला आहे. त्यांच्या जीवनाचाच एक तो भाग झालेला आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. परतीच्या प्रवासाचेही तसेच आहे. भारतामधून बाहेर गेलेले जे काही पक्षी आहेत ते पुन्हा आपल्या मायदेशी पुन्हा येतात. आपल्या मायदेशीची ओढ त्यांना लागते आणि हे प्रयाण केलेले किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेलेले हे पक्षी पुन्हा आपल्या मायदेशी एकत्र येतात. वसंतागमनाला सगळेच पक्षी जेव्हा वसंत ऋतू सुरू होतो तेव्हा त्या वसंत ऋतूच्या आगमनाला सगळेच पक्षी अनामिक ओढीने आपल्या उत्तरेतल्या घरांकडे पुन्हा निघतात. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्र हो, हे जे पक्षी आहेत ते पक्षी कसे स्थलांतरित करतात, स्थलांतराच्या विषयीचा अभ्यास संशोधकांनी कसा केलेला आहे, त्याचबरोबर पक्ष्यांच्या स्थलांतराचे अनेक प्रकार कसे पडतात हे आपण या पाठामध्ये पाहिलेले आहे. विद्यार्थी मित्र हो, या पाठाचे शब्दार्थ आणि प्रश्न मी तुम्हाला PDFच्या माध्यमातून देणार आहे. ते तुम्ही लिहून घ्यायचे आहेत लक्षात आलं सगळ्यांच्या. तर अशा पद्धतीनं आपला हा पाठ इथे संपला. धन्यवाद.